श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवलीला अमृत अध्याय दुसरा. दुसऱ्या अध्यायामध्ये व्याध आणि मृग परिवाराची यांची कथा लिहिलेली आहे. शिवनामाचे, शिवपूजनाचे, महाशिवरात्रीचे महत्त्व देखील या अध्यायामध्ये वर्णन केले आहे. आता यामध्ये महाशिवरात्रीचे महात्म्य आणि माघ महिन्यातील शिवपूजेचे विशेष फळ सांगितलेले आहे. या अध्यायाच्या वाचनाने पुण्य मिळते आणि मरणोपरांत मोक्ष मिळण्यास मदत होते. आता आपल्या जीवनामध्ये आपण नकळत आपल्या हातून काही चुका घडतात, पापं घडलेली असतात. अशा सर्व पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी दर सोमवारी या अध्यायाचं पठण किंवा श्रवण करावे. तुम्हाला जसं जमेल. तुम्हाला पठण करायला नसेल जमत तर तुम्ही श्रवण तरी अवश्य करावं. आणि माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण शिवलीला अमृत ग्रंथाचा दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकटे अथवा हास्य करून, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान, संकटाता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित, परिरोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुलिंग टाकीत, परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. उपवास जागरण करी, होय बहोरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरिती. प्रातकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन, माद्यांनी दर्शन घेता अनुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडे का. हे का व्यर्थ हा का फोडती, शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे विटविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षण क्षणी, परी उमा वल्लभ नाम वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूपी मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. इतुकेही पर्व काळ ओवाळून, शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीचे पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यथार्थी सुरस कथा बहुत, शौनकाधिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करुनिया. तरी मानसा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्री जाणिजे. विद्याद्रिवासी एक व्याध, मृग पक्षी घातक. परम निषिद्ध महानिर्दय, हिंसक निषाद. केले अपराध बहुतेने, धनुष्यबाण घेऊनी करी. पारदिसी चालिला दुराचारी, पाशवागुरा कक्षेसी धरी. कवचले ते हरितवर्ण, करी गोधावली त्राण. आणि कही घाती शस्त्रसामुग्री, घेऊन काननी जाता शिवस्थान. शोभायमान देखिले, तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून, शिवमंदिर शृंगारून. शोभा आणिली कैलासीची, शुद्ध रजत गटवर्ण. देवालय झळके शोभायमान, गगनचुंबित ध्वज पूर्ण. रत्नजडित कळस तळपताती, मध्ये मणिमय शिवलिंग. भक्त पूजा करीती सांग, अभिषेक धारा भंग. विप्र धरिती रुद्रघोषे,
एक टाळा मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती बेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एव चतुर्विद्या वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेरी पाषाण देवपण येते कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करिता उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्ये घालुनी शिव मंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाना प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेविता वन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधुजे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डंगणी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उड्डंगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन तेवी बिल्वढाळिया गगनीहून भूमीसी लागल्या येऊन. माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण. माझी बैसल्या व्याध जाऊन शरासनी शर लावून. कानाडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खोडून टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषला अपर्णनाथ व्याधासी उपवास जागरण घडत. सयासन करिता नायासे वाचेशी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालिला. पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून वृतातवंत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण देखुनी हरिणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायावीन. कामजवरी लाविला बाण मी तव हरिणी हाय गर्भिन. वद तुवा ना करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान. वदिता दोष तुझ दारुण एक रथ भरी जीव वदिता स्नान. तरी एक बस्त वदियेला शतबस्त वदिता एक. वृषभ हत्येचे पातक शतवृषभ ते गोहत्या देख. घडली शास्त्र वदतसे शतगोहत्येचे पातक पूर्ण. एक वाघिता होय ब्राह्मण शतब्रह्महत्येचे पातक जाण. एक स्त्री वदिलिया शतस्त्रियांहुनी अधिक. एक गुरु हत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख. एक गर्भिणी विदिलिया तरी अन्याय नसता ये अवसरी. मज मारिसी का वनांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी. उपवासी वाट पाहत मीही अजी निराहार. अन्न नाहीच अनुमात्र परिमृगी होऊनी सुंदर. गोष्टी वत्सी शास्त्रींच्या मज आश्चर्य वाटती पोटी. नरा ऐशा सांगसी गोष्टी तुझ देखुनी या दृष्टी. दया हृदयी उपजतसे पूर्वी तू होतीस कोण. तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर.
नाना तपे आचुरिणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझी या अंग श्वासा वेदून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरुंग, सुधा पाणी धावती कुरुंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कुणासी. मदंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सांडुनिया सुधा पान करू लागले मध्यप्राशन. हिरण्या नामा दैत्य दारुण, सुर सोडुनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृग ऐसी केला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात, परम क्षोभुनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होय मृत्युलोकी. हिरण्यासुर माझी भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीची होईल रत. ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवंदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मखदळना सर्वसाक्षा, उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप बदला पैफेन धवल. 12 वर्ष भारता तत्काळ, पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृग योनी, जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रासी हाय ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ती हरिण दीनवदन, वाहत अनैकते. ब्रह्मान कुळी उपजोन, जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित, सद्याहीन माझे श्रीपातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरु निंदा श्रवणे एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मावृंदा, हिरोणी घेती माघारे. एक येती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया. देवायाला माझी जाऊन, हरी कथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती श्री संभोग, की श्रीभंतारासी करीती वियोग. ते नपुसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत, तो जगपुरीश भक्षक. काग होत शिष्यासी विद्या असूनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षत्रीच्या गायी वळून आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, व्रतारासी अव्हेरीत. धनधान्य असूनी वंचित, त्या वागुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या व्रतारासी निर्भर स्थिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासूनी सेवा घेऊन, त्याचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन एक तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. येती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुद्री पडिती पतनी,
त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मिनी पुत्रक होती. ज्या राधिता अन्न चोरुनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदान्न घालुनी आपण भक्षिती षडसपक पाडणं. त्यांचे गर्भ पडिती गळून आपुल्या कर्मवशे जो माता पित्याशी शिनवीत तो या जन्मी मरकट होत. सासू श्वशुरा सुष्णा कांजित तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून तरी मी नये परतून. तरीही मत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोते. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदक पान करुणी वेंगी निजाश्रमा गेली ते कुरुंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भार्गी टाकी बिल्व दळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळीहुनी सत्वजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मुर्गी मुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ती. म्हणे व्याध ऐकये समयी मज कामा नळे पिडिले पाही. पतीसी भोग देऊनी लवलाही परतिनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रात ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागर. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. मा क्षत्रिय आपण म्हणवीत समारांगणी मागे पळत. वृत्ती हरिसीमा लोटीत ग्रंथ नंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी. हरिहर चरित्र उभेरी माझे सिरी ते पापे. धन्यधान्य असुनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडुनी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता त्यासी व्यर्थची गांजिता न पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय न मगरी. जो कन्या विक्राय करी हिंसक योनी निपजे तो. श्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मउंडा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस. ऐके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणिजे. विप्रश्राद्धी जेऊनी श्रीभोग करीते दिनी. तो शाश्वन सुकर योनी उपजले निसंशये. व्यवहारी दहात बैसोन खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण सारमय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक ज्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन. देवालये टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे यजन्मी एक अंग जाये. ब्राह्मणांचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी होय जो निर्भर स्थिता.
तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरवर, अश्वत्थादी वृक्ष साचर. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतकन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तोय जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दारिद्र्याचे लग्न मोडित. तरी स्त्रीसी सल राहे पोटात, बंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण पांदिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी. जो पिडी माता पितयास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. वृषभ बंदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतांचे मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माता पैसोत पै. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी, आश्रम गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया प्रतिव्रता सगुण, त्यासी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वश होत, ते पाप सत्य मम माथा. कर्म वेदोक्त, शूद्र निजांग आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण घोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी क्षुद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे ना वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपादक्षिण, होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिवमेमा उच्छेदिती, नरकी होती कीटक ते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गृहद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेतगणी विचरे तो. विप्रार बहुत जेविती, त्यांची जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अहो चक्र रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रेम हरोग होय त्यासी, की खडा गुळात दाटत. प्रसादभंग लिंगभंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अव्हेरी, पांडुरंग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृहत्या कुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवधन वारिती, अंगी सामर्थ्य असुनिया. ब्राह्मणी बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेवी गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती,
एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो यांचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान वाढे. जो सदा पितृद्वेष करी, ब्रह्मवंदासी अव्ययी, शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याच गोष्टी जल्पे अपार, जो दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळन जान, ते पिशाच योनी पावती, एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अविहित, त्यांच्या अखोंडती अंगशिरा, मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या, व्याध शिवनामे गर्जते क्षणी, कंठ सद्नदीत अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडुनी, शिवावरी टाकीतसे चौप्रहारांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळीहून भस्म झाली. तो पूर्व दिशामुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत, त्यांची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळास स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृण दाहक ग्राम दाहक, गृह ब्रह्मांडांचे कोंडी उदक, क्षय रोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रोखी पडती निशंक, मातृपुरता विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मणा देखून खालती न करीती कदा मान, नंदिती बोलती कठोर वचन, यम करचरण छेदी तयांचे, परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तिळका न सोडिती, पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चित क्षण पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मूर्खी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयासी ताडित, लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण, धन नवेचे अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन दुसदुसित बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला, तो जनेरिता दवडीला, शिव त्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठविणे घातला बाहेरी, त्याहुनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्माधर्म ऐकून, पारधी सज्ञन बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळास स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करुनिया, बाळे स्तनी लावणिया, तृप्त केली तियेने, वडील झाले प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसांसहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारधिया, मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया, त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सज्ञ झाला मनी, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी त्यांच्या, म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे मुखे निरपून ऐकले, बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर, माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी, पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज, अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रामाची न समाये, दिव्य वाद्य वाजविती किन्नर, अलाप करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार, सुरगण सवे हर्षती, मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला, पारिसी जगडता लोय होय, सुवर्ण तैसे व्याध झाला दशभुज पंचवंदन, शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुढली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुग्रण सर्वही, व्याध नेला शिवपदा प्रती, तारामंडळी मृगे राहाती, अद्यापि गगनी झळकती, जन पाहाती सर्व डोळा, सत्यवती हृदय रत्न खानी, रसभरित बोलिला लिंग पुराणी, ते सज्जन ऐकोत दिनरंजनी, ब्रह्मानंदे करुणिया, धन्य ते शिवरात्री व्रत,
श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करतो शिवलीला अमृत. निंदक असक कृतिक बहुत, त्यास प्राप्त कैचे के हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालील शिवनामे. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीय अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.